नमस्कार मित्रांनो, मी तुमचा भाऊ आकाश बेद्रे आपल्याच यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय। तर मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आज आपण काय करणार आहोत। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही मी पिक्सेलॅबची PLP फाईल देतो तर ती PLP फाईल कशा पद्धतीने ओपन करायची, ती आपल्या वेबसाईटवरून कशा पद्धतीने डाउनलोड करायची आणि ती कशा पद्धतीने पिक्सेलॅबमध्ये ॲड करायची आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एडिटिंग कशी करायची, तर त्या सर्वांची माहिती तुम्हाला आज देणार आहे। त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, कारण मी जे स्टेप्स सांगतो हे स्टेप्स तुम्हाला फॉलो करायचे आहेत। जर तुम्ही ह्याच्यामधली कोणती स्टेप मिस केली आणि तुम्ही जर ती चूक करत असाल तर तुमची PLP फाईल त्याच्यामध्ये ओपन होणार नाही आणि तुम्ही एडिटिंग करू शकत नाही। त्याच्यामुळे मी जे काही स्टेप्स सांगतोय ते सर्व स्टेप्स फॉलो करा, त्याच्यानंतरच तुमची PLP फाईल ओपन होईल आणि चांगल्या पद्धतीने काम करेल। तर जास्त वेळ घेणार नाही तुमचा, चला तर मग लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात। तर मित्रांनो, आता हे करण्यासाठी काय करूयात, आपल्याला एकानं कमेंट केली होती आणि थोडंसं चॅलेंज टाईप केलं होतं त्यानं। तर त्यानं असं म्हणणं असं होतं की आपण जो पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवसाचा व्हिडिओ टाकला होता तर त्याच्यामध्ये आपण जी PLP फाईल दिली होती तर ती PLP फाईल ओपन करून दाखवा असं त्यानं चॅलेंज केलं होतं। तर आपण काय करू, तीच PLP फाईल ओपन करून तुम्हाला दाखवू। तर सेम प्रोसेस आहे, तुम्हाला बाकीच्या PLP फाईल सुद्धा तशाच पद्धतीने ओपन करायच्यात। तर त्याच्यासाठी सर्वात आधी काय करू, आपलं यूट्यूबचं ॲप्लिकेशन ओपन करू। तर याच्यामध्ये मी तुम्हाला आपल्या चॅनलवर डायरेक्ट घेऊन आलेला आहे थोडंसं टाईम वाचवण्यासाठी। जर तुम्ही चॅनलवर पहिली वेळेस आला असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी जे तुम्हाला लाल रंगाचं बटन दिसतंय तर या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला बाजूला एक अशा पद्धतीचं घंटीचा आयकॉन येईल, तर त्या घंटीच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर जे काही नोटिफिकेशन असतील तर ते नोटिफिकेशन तुम्हाला ऑलवर सेट करायचे आहेत। तर ही एवढी प्रोसेस करून घ्या, कारण हे सगळं फ्री असतं। तर नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीची प्रोसेस या ठिकाणी करू शकता। आता हे झाल्याच्या नंतर काय करायचं, व्हिडिओच्या ऑप्शनवर क्लिक करून व्हिडिओच्या सेक्शनमध्ये यायचं आहे। त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचा पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवसाचा व्हिडिओ दिसत असेल तर हा वाला व्हिडिओ काय करायचा, सर्वात आधी आपल्याला ओपन करायचा आहे। तर हा व्हिडिओ ओपन केल्याच्या नंतर इथं जो आयकॉन दिसत असेल याच्यावर क्लिक करून तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल। तर अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचं, खाली यायचं आहे। तर या ठिकाणी आल्याच्या नंतर आता तुम्हाला इथं PLP फाईल दिसत असेल तर या ठिकाणी लिहिलेलं आहे डाउनलोड मटेरियल लिंक। तर आता ही काही इथं जे वेबसाईटची लिंक असेल तर ह्या लिंकवर काय करायचं, सिम्पलमध्ये क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर डायरेक्ट होऊन काय करेल, तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल। तर मी जे काही तुम्हाला आपल्या वेबसाईट असेल ती वेबसाईट डायरेक्ट या ठिकाणी दिली होती। तर ही जी काही कालची पोस्ट होती तर ही पोस्ट इथं तुम्हाला दिसत असेल तर याचं मटेरियल इथं दिलेलं आहे। त्याच्यानंतर हा उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं जे काही बॅनरचं मटेरियल होतं ते या ठिकाणी दिलं होतं आणि त्याच्यानंतर होता पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसाचं बॅनरचं मटेरियल। तर अशा पद्धतीने इथं काय करायचं, ह्या लिंकवर क्लिक करायचं तुम्हाला। त्याच्यानंतर अशा पद्धतीची ॲड वगैरे लागली तर ही काय करायची, क्लोज करायची आणि इथून काढून टाकायचं। त्याच्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली असेल की तुम्ही अशा पद्धतीचा बॅनर कशा पद्धतीने तयार करू शकता, काय नाही त्याच्याबद्दलचे डिटेल्स। तर या ठिकाणी सगळं सांगितले तुम्हाला, मटेरियल काय काय वापरलंय, काय काय नाही ते। तर ज्यांना कोणाला तिथं समजत नसेल त्यांनी या ठिकाणून सुद्धा समजून घेऊ शकता कशा पद्धतीने करायचं, काय नाही ते। तर आता सगळ्यांचं तुमचं आमचं कामाचं काम म्हणजे ते काय करायचं, खालच्या साईडला यायचं अशा पद्धतीनं। तर इथं आल्याच्या नंतर अशा पद्धतीचे दोन बटन तुम्हाला या ठिकाणी दिसत असतील। तर आता याच्यामध्ये जे काही पहिलं बटन आहे तर त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे डाउनलोड PNGs, म्हणजे जे काही डिझाईनमध्ये PNG वापरल्या होत्या तर ते सगळ्या PNGs तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या होत्या। तर ह्या बटनवर क्लिक करून तुम्ही PNGs डाउनलोड करू शकता आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला download.plp फाईल नावाचं ऑप्शन दिसत असेल तर ह्याच्यावर मी तुम्हाला PLP फाईल दिलेली आहे। तर सेम इंटरफेस असतो आपल्या प्रत्येक पोस्टला आणि प्रत्येक व्हिडिओला ज्यावेळेसला मटेरियल देत असेल त्यावेळेसला सेम टू सेम दोन प्रकारचे बटन मी वापरत आहे। तर तुम्ही कोणती बी जर व्हिडिओ काढून बघितला तर तुम्हाला अशाच पद्धतीचे दोन बटन त्या ठिकाणी मिळतील। तर आता मागचे व्हिडिओ काढले तरी बी हेच मिळेल आणि पुढचे व्हिडिओ जरी काढले तरी अशाच पद्धतीचा तुम्हाला पॅटर्न या ठिकाणी मिळणार आहे। तर मग आता आपण काय करू, PLP फाईल आपल्याला ओपन करायची आहे। त्याच्यामुळे हे जे download.plp फाईल नावाचं ऑप्शन दिसते निळ्या रंगाचं बटन, तर ह्या बटनवर तुम्हाला सिम्पलमध्ये काय करायचं, क्लिक करायचं। त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचे दोन ऑप्शन विचारेल। तर मी सिम्पलमध्ये या ठिकाणी ड्राईव्ह सिलेक्ट करतो। त्याच्यानंतर तुमची जी काही मेल ID असेल तर ती मेल ID तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आणि ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं। त्याच्यानंतर डायरेक्ट या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन असणं आवश्यक आहे। तर हे ॲप्लिकेशनचं नाव आहे झड तर काही जण झारचीवर म्हणतात। तर हे ॲप्लिकेशन प्ले स्टोरवर मिळून जाईल, त्या ठिकाणून तुम्हाला इन्स्टॉल करून तुमच्या मोबाईलमध्ये घ्यायचं आहे। तर हे ॲप्लिकेशन सिम्पलमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने टॅप करायचं आहे। त्याच्यानंतर थोड्याशा वेळासाठी काय होईल, तुमची जितकी फाईल मोठी असेल तितकं जास्त डाउनलोडिंगसाठी तुम्हाला वेळ खाईल। तर आता या ठिकाणी 12.5 MB ती फाईल होती, तर ही फाईल आता काय होते, या ठिकाणी डाउनलोड होते। तर अशा पद्धतीनं फाईल काय करायची, आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे। तर हे बघू शकता आपली जी काही फाईल असेल तर ती फाईल या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे। तर आता ही फाईल काय करूत, आपण इथून स्किप करूता, म्हणजे बीचमधला ऑप्शन दाखवतो। त्याच्यानंतर पिक्सेलॅबच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आता इथं माय प्रोजेक्ट्समध्ये मी तुम्हाला फाईल दाखवतो। तर मी बघू शकता या
ठिकाणी पंकजाताई मुंडे यांच्या जी वाढदिवसाची PLP फाईल आहे तर ती PLP फाईल माझ्या मोबाईलमध्ये अवेलेबल नाही आहे, म्हणजे मी आताच ती इन्स्टॉल केलेली आहे, म्हणजे डाउनलोड केली आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आधीच्या प्रोजेक्टमध्ये कुठंच ती फाईल अवेलेबल नाही आहे. तर आता अशा पद्धतीचं झालं. त्याच्यानंतर काय करायचं, इकडे यायचं आणि आता इथं काय करायचं, हे जे 3 डॉटचं ऑप्शन दिसते का नाही तुम्हाला, त्या 3 डॉटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर मल्टिपल सिलेक्ट नावाचा जो ऑप्शन आहे याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथं जे तुम्हाला डबल राईटचं ऑप्शन आलं असेल त्या डबल राईटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर सिलेक्ट ऑल नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर खाली जे इथं ग्रीन कलरचं बटन आलं असेल याच्यावर एक वेळेसला तुम्हाला प्रेस करायचं. त्याच्यानंतर परत एक वेळेस करायचं. तर काहीसं अशा पद्धतीचं स्टोरेज तुम्हाला या ठिकाणी येईल. तर अशा पद्धतीचं आल्याच्या नंतर इथं काय करायचं, इथं यायचं. तर बरेच जण काय करतात, इथं जी प्रोसेस आहे तर हे चुकीच्या पद्धतीने करत आहेत. तर त्यांना एकच सांगतो, त्यांनी काय करायचं, तुमच्या जे काही फाईल मॅनेजर असेल त्याच्यामध्ये येऊन पिक्सेलॅब नावाचं जे फोल्डर आहे की नाही तर हे फोल्डर तुम्हाला ओपन करायचे. तर हे फोल्डर ओपन केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलमध्ये प्रिसेट्स नावाचं एक ऑप्शन येऊन जाईल. तर आता ज्यांच्या कोणाच्या मोबाईलमध्ये प्रिसेट नावाचं ऑप्शन येत नाही त्यांनी काय करायचं, सिंपलमध्ये पिक्सेलॅब ओपन करायची आणि या ठिकाणी हे जे तुम्हाला जे सेव्हचं ऑप्शन दिसते की नाही वरचं, तर याच्यामध्ये सेव्ह ॲज प्रोजेक्ट नावाचं एक ऑप्शन येईल. तर याच्यावर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी काहीतरी प्रोजेक्ट तुमच्या नावानं सेव्ह करायचा आहे. आता उदाहरणार्थ मी या ठिकाणी आकाश.plp नावाने एक प्रोजेक्ट सेव्ह करतो आणि ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करून टाकतो. त्याच्यानंतर ही काहीशी अशा पद्धतीची ॲड वगैरे लागेल तर ही तुम्हाला काय करायची, इथून स्किप करायची आहे. तर ही ॲड वगैरे या ठिकाणी स्किप केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा परत आहे की नाही फाईल मॅनेजर ओपन करायचं आहे. तर फाईल मॅनेजर ओपन केल्याच्या नंतर आता प्रिसेट्स नावाचं ऑप्शन तुमच्या मोबाईलमध्ये क्रिएट झालेलं तुम्हाला दिसून येईल. त्याच्यानंतर इथं काय करायचं, तुम्हाला हे जे प्रिसेट नावाचं ऑप्शन आहे तर हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता, हे तर आपण जे आता सेव्ह केलेली फाईल होती आकाश.plp तर ती फाईल सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर अशाच पद्धतीनं तुमच्या सुद्धा मोबाईलमध्ये तुमच्या नावाची फाईल येईल. तर प्रिसेट नावाचं जे काही फोल्डर असेल ते या ठिकाणी ओपन होऊन जाईल. तर आता हे सगळं झाले. आता त्याच्यानंतर काय करायचं, आपली जी फाईल होती एक्सट्रॅक्ट करायची. तर त्याच्यासाठी ग्रीन कलरचं जे बटन दिसतंय ह्याच्यावर तुम्हाला एक वेळेसला क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर तुमची जी काही फाईल असेल ती फाईल या ठिकाणी एक्सट्रॅक्ट होऊन जाईल. तर हिला कुठला पासवर्ड नव्हता, काय नव्हता, फ्रीमध्ये दिलेलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला मार्क करून दाखवते. पंकजाताई स्लॅशमध्ये एक ते ॲरो आहे, त्याच्यानंतर .plp फाईल नावाचे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर ही PLP फाईल काय झालेली आहे, आपल्या मोबाईलमध्ये या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यानंतर इथं यायचं आहे. त्याच्यानंतर पिक्सेलॅब तुम्हाला काय करायचं, परत एक वेळेस बंद करायचं. तर सर्वात आधी आपण काय करू, बंद करून टाकूत आणि त्याच्यानंतर परत एक वेळेस काय करू, चालू करून घेऊ. तर अशा पद्धतीने ओपन करायचं. तर ओपन केल्याच्या नंतर तुम्ही माय प्रोजेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला 3 नंबरला दिसून येईल पंकजाताई मुंडे .plp फाईल. तर आपण आधी ज्यावेळेसला तुम्हाला दाखवलं होतं त्यावेळेसला ही फाईल या ठिकाणी अवेलेबल नव्हती, पण आता आपण ती फाईल ओपन करून ह्याच्यामध्ये टाकलेली आहे, त्याच्यामुळे PLP फाईल इथं तुम्हाला आलेली दिसून येईल. तर सिंपलमध्ये आपण काय केलं, त्या PLP फाईलवर क्लिक केलं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळ्या पेजेस तुम्हाला अनलॉक करून दिलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मनावर जो काही चेंज करायचं असेल ते चेंज या ठिकाणी करू शकता. आता उदाहरणार्थ मी या ठिकाणी माझा जो काही लोगो असेल तो लोगो हटवला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणची डेट पेज सुद्धा गायब करून दाखवतो तुम्हाला. ताईचा फोटो गायब केला, त्याच्यानंतर मॉडेलचा फोटो सुद्धा या ठिकाणी गायब केला. तर अशा पद्धतीचे चेंजेस तुम्ही पिक्सेलॅबच्या PLP फाईलमध्ये करू शकता. तर आता ज्या भावाने ती कमेंट केली होती तर त्याच्यासाठी एक सांगतो, आता तुझे व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओच्या खाली ये आणि कमेंट कर, तू काय म्हणला होता ते करून दाखव. मी तू जे सांगितलं होतं ते करून दाखवलेलं आहे. आणि भावानो अशाच पद्धतीनं तुम्हाला तुमची जी काय PLP फाईल असेल ती PLP फाईल ओपन करायची आहे आणि मोबाईलमध्ये तुमच्यासुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, संध्याकाळी आपला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक व्हिडिओ येतोय. तर त्या व्हिडिओसाठी तयार राहा. एकदम झकास डिझाईन बनवलेली आहे आणि त्याचीसुद्धा तुम्हाला डायरेक्ट PLP फाईल देणार आहे. तर ती फाईल सुद्धा तुम्ही 1 मिनिटामध्ये तयार करू शकता डिझाईन. तर त्याच्यामुळे काळजी करायचं टेन्शन नाही. चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बाजूची घंटीचा आयकॉन आहे तर त्याच्यावर सुद्धा प्रेस करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.